हॅलो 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 अरे उलो का उले रे शांत ये रे ना काय कर नाही बसलाय निघलाय उभे राहलायस का ये जेवलाय की काय पेते अरे कंचे किसारले अप्रो इल्ल गॅप दि रे पुणे केल्या एक किसार रे काय एक अरे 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 ये काल कर नाही अवंगी आविला आड पडला रे बेटर रे अरे बेटर जाऊ येत रे तू भयंकर रे ऑर्डर बेटर रे ऑर्डर डांस करते रे काय फोन करू दे नका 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 राव ये हांवें तुका कायला फोन केलो म्हणून गोत्ता ये आज आमी कुर्ल्यो धरूंक या कने कुर्ल्यो वय रे कुर्ल्यो पयल्या पावसाच्यो वळान मेळच्यो हे काले म्हळ्यार काले टेस्ट गोत्ता रे ओय रे बारी टेस्ट की वय रे यागी यार तेर कुर्ल्यो तेरुंको ये काले म्हळ्यार तूं आसा न्ही ये कोयती मागीर एक टॉर्च रेडी कर काय टॉर्च हे काय रे दिसा वाजवाड एक टॉर्च तुका दोडी दिसा नाही ने नाका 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 टॉर्च नाका टॉर्च नाका टॉर्च नाका मग तू कोण रेडी करताय रे अवंगी हांव एक व्हडलें बाणालें मागीर एक म्हाका एक ल्हानशी कोयती जायचंय तर वेट करचे घाले रे आता तयार रे या ऑलरेडी बाय हांव रेडी रे या रे ओ केलम हाय हॅलो नमस्ते मारलो कसोय नमस्कार नमस्कार रे अरे ते तिन्ही एकत्र एकच घे आणि काय अरे ना काय विसरला रे तुम्ही आम्ही कुर्ल्यो धरून घ्या आले कुर्ल्यो त्या सकाळी पुढे काही रे कुर्ल्यो कित्या कुर्ल्यो काले लेट मिनी उठात गी अरे बसनातल्या बरी नाही रे कुर्ल्यो दिसा कधी माट्या भितर बसच्यो रे रातीक मात्र बाहेर येऊनचे नाही रे एक ये माट्यान बसल्यार कान जालें आमी त्या कुर्ल्यांचे माट्याचे दार तापडल्यार कोण सैरी आले म्हणून ती पडून भायर जाता तेच जालां आमी धरल्यार जालें सिंपल कोण मांडो रे मागीर कोण ऑस्कर मांडो रे केला चिरक्या मांडा ने मांडा आंब्याची फार बसनातल्या कंचे नाही रे या दिसा उजवडी कुर्ल्यो सोड रे देंकळे मेळचे ना तू काय आले म्हणताय केल्लाम तुका येऊक आले ये तुका कोणी आपला आमका आठ पाय दिना कळले नाही केल्लाम सुरूच्या पावसाक हा आपले ते कुर्ल्यो बाहेर येतात ने त्या कुर्ल्यांचे निस्ते कशा होत्या तुका कसं आहे रे लिस्टू मागीर आम्ही तू हांगा नॉक मागीर कर तुम्ही गेले आम्ही तर ये रे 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 अंगे रे उठ घ्या रे ते बाणाला गाणून तुम्ही दोघी जण घाल कुर्ले धरून बसरल्यात रे कुर्ले धरून बसरल्यात तुमका तुमच्या आवईन ते कुर्ल्याचे निस्त्यांकन घालले आपले ते खाऊन मात्र गुत्तू रे आणि तुका या दिसा उजोडी तिथले कुर्ले म्हणतात म्हणतात रे तुम्ही दोघी जण बैसरले बाणाले आणि कोयती गाणून कुर्ले धरून येतात कुर्ले धरून नी अवे येदोळ धरू ना तशें हांवें धरूं ना पूण म्हजे फुल्ल प्लॅन हा तुमच्या प्लॅनिंग का माती घाल रे आता तुमका दोघांकी कुर्ले धरून गुत्तू ना तुमका दोघांकी कुर्ले धरून गुत्तू ना कुर्ले धरून बैसरल्या ते हांवें कुर्ले धरल्या गेले काय रे काल म्हणताय रे तू काल हांगा गेल्लो हांगा बाहेर आयलो मात्र गुत्तू काय कुर्ल्यो की केल्लाम कुर्ल्यो नाही रे कुर्ल्यांचे निस्ते आलं म्हणजे ताई रे तू
आमच्या आदल्या पट्टीच्या वाड्या बसता काही कुर्ल्यांचे निस्त्या गाव नाही रे तुम्ही कुर्ल्यान दिले कोणी रे आवे होई की निया केल्लम आमचे पोरू पेस्त गिमान जाल्ले ने गिमान ती तुका कुर्ल्यो मिळलो जाऊ येत्या गिमान कुर्ले मिळतात रे होय का गिमान कोणी कुर्ले धरून येत आहे रे किने उळी मेल्या ते रे किने करताना आणि दिल्लो निया केल्लम तू काय मांडा ने मागे रे भांडव नसताना मांडो बरो असा रे पण कुर्ली धरून यायचे ने आता तिने का संचा तू का बारीक उतर तू कुर्ले धरून गो एवढे तर दगे एवढे तर दगे हा दाखयता आता की दगे कसे मकोता दाखय तू ते काय होत कुर्ली होत नाही येण्यात येणं जाऊ ना कोई तिखाटची आणि एक तू फेंड बसवची नाही रे कुर्ल्यो तिशीन जाऊन खाल्या कुर्ल्यो खाल्या कोक्को खेळतात ते रे आणि बिच्चोन असे खोटा पिताना आणि कुर्ली येऊन काय पोटले म्हणे घास घाली त्याला आका पोटले ना मागीर पोटली मेन कुर्ल्यो धरून ट्रिक्स असा रे कोयत्यान मारण कोणी कुर्ल्यो धरता रे आतांत कुर्ल्यो धरून शिकायचे रे तर तू आमका शिकयताय की हातान कशे धरचे म्हणून अळे रे आवे एक आतांत दोन कुर्ल्यो धरल्यो तुमका एक कुर्ली धरू शिकवून किती रे मग वडल्या काम नाही रे ते पण एक आवे कुर्ल्यो धरल्यो माका होय की ना आमका शिकयत जाल्यार ना हांव मिनिमम 10 गॅरंटी धरता केल्ला हा 50 गॅरंटी होय 50 ते घाले तुम्ही घाले ते कुर्ल्यांचे फॉर्म करून दवरलाय रे 3 वासांचो या आळ्याक पावसी ना वळांत उदकी ना आणि एक मेलची तू बोंगान हांव आता राय सांगला म्हणून येता नातल्यार गी नातल्यार हांव येना आता येता जाल्यार या हांव येता हांव रेडीच न्ही वय या होय ती रेडी करना या नी केला तू मुखार वस कशे सांगची आम्ही फॉलो करता तुका या आता दोन कुर्ले तू चोडू कुर्ली म्हणून असा होय की चोडू कुर्ली अशी ताजे हे उठते दोन पिला पडटा होय ताजे जांगे असो निपसतात त्या तळा वसून आम्ही धरीचे तरी जने धरताना बाय चान्स बाय चान्स रे बाय चान्स हा बाय चान्स आम्ही धरताना मुनी चुकल्यार तो गेलो तू एक आता धरता आत गेलो तू की कलम काय म्हणते आता गेलो तोही गेलो तू ओ ते सावळी दिसता काही पड्या आता मला पोर पाऊस किलम रेडिया बाणाला तुझ्या मार रे 3 घासांच्या तू कसं सिधी आणून तुका मार त्यांची तो इथलं कॉन्सन्ट्रेशन सुद्धा टाक एक्सपिरियन्स तू काय सांगा ना रे नाही सगळ्या तुम्ही म्हणलं जाऊ नाही होय चांगलं बरी ना ओ तो कलर रे 3 घासांच्या साधून जोश आले या पळत असा केलाम माका पुरो झाले हांव हांगा बसता आयलो वेळ 3 घासांच्या 3 जाऊन उठरे पण गेले फाटल्यान माठ्या रे काही कुर्ली येऊन पटले काही दोंड घालीत रे पुढं ते सांगले तुका बास नाही रे मोर ते 3 घासांचं म्हणतो सांगली बासी ना तू काय रे लेस्टू लाट बडबडी करताय इची नाही रे ताका एक्सपिरियन्स हा गोतू नाही रे माट्या मुल्यानी बरं बसता हंगे रे हंगा बस रे आयलो पुरो झाले साहेब तिक्के अंगा बसया अंगा जागोपले ना अंगा काही फाटल्यान धावून माट्यान धावून येऊन काही कुर्ली सबचे काही मांडवून ना छान सत्य ना कुर्ली येऊन सबचे
केला बसताय पुराले वडना नाही ये रे तू सांच पडले एक कुर्ली मिळव ना का आणि केदा मिळव नहीं रे पटला ने तामूल सांगितलं रे मुकल्या तावने तामूल सावंग गुत्त ना रे होय रे घाले घाल तर लाड दे कुर्ता हे घाले तू का पिक्चर पळवणार रे या रे आम्ही शांत मार काऊन ते पार रे या रे ओ देवा देवा मुझ्या अंची पोटली येतात म्हणून अंका सांगून आता मुजी तू पोटली येता की म्हणून तीन काय सांगतो ना काही मेल्यात रे ये रे एवटी अंगा रेडी ऍक्शन हॅलो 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 ऍक्शन ये राय ना काय कर नाही बसलाय की बसलाय नाही रेडी अनेक बन्ने कुठे रेडी ऍक्शन नो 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 ಒಂದು ಚಾ ಪರಿನಾ ನಾ ಸುಗ್ಲೆ ರೇ ಒನಸ್ ಮಾಡ್ತಾನ ಚಾ ಪರಂದಲ್ಲ ನಾ ತಿನ್ನೋದು ನಾನು ಏನ್ ಕಶಿನ ते ಫ್ಲೋರ್ ರೇಂಜ್ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾನು ಕೊಡ್ತಾನೆ ಲಾಸ್ಟ್ ಬಿಡೆ ಸುಕೋ आओ रेडी रे या ये परफेक्ट शॉट रे ओय कॅमेरा किती पडते शे आओ ಬರ್ತೆ ಯಾಲ್ಲ ರೆಡಿ ಯಾ ಥೋಯ್ ಪಡೋಣ रे ಬರ್ತೆ ಇಲ್ಲ ಸೈಡ್ ಇನ್ ಗಡಿಗೆ नमस्कार हे रे ना काय कॅमेरा इकडे असता पत्रावर घेऊन दोरल्या रे ते काय नाही जे फ्रेम रे ओके आम्ही इशी दिसून येता हो मोठा कुर्ली अंगा खै रे कुर्ली काय रे ते म्हणतो रे कुर्ली मी चिंतल्या ए पोट मागे सुजून घ्यायचे मागे एकडे बसतो एकाट्याकडे ॲडजस्ट करी ते 3 डायलॉग ಅಂದ್ರೆ ಕುರ್ಲಿ रे ये कुर्ल्यो लेट मनी उठ ये मांटन बसल्यार कांदले आम्ही रे माट्यान रे ओय ओय माट्यान बसल्यार कांदले एक स्टाईल ला रेता मागे रेडी मुखार वळे कलम सिरियस ऍक्शन तू काय रे वो मारता सब ये रे जळा थू अरे गालाडी एरिया जंजी बातेरे बापे किन्नी वाली मार्केटेड कंद करनिया देखो ना म्हणता एरगला मंडे उंडी केला मंडे उंडू आता जेंजी बात निकलना वो घंटक म्हणे काय काम से अरे फुटली ना रे मागीर तुका तू काय ना काय झालंय तू काय ना फुटली मागीर नी राव म्हणलं सा घंटे रे हैं अंचा को जंजिलो अत अंचा जंजिलो आता कुर्ले म्हणतात आता कुर्ले मस्त भेटतात पण आता
ओ देवा रे जायते, जायते, जायते. ये बा ये गाले देवा मुझे ये बा नाही वयर हाडटा हा जायता ते धाडा नाही रेडी तू जाऊ हांव हें करता हांव म्हळ्यार घालूंक वता पळयता वयर पळयता बॉम्ब मारता धांवन तालता हांव वयर येता ना बो मार म्हणटा हा बॉम्ब मार म्हूण सांग वय ते जाल्यार तूं मार हा न्हू वयर जाता टाइम आले टाइम आले हा सुटी आतां सुटोन ते बॉम्बार धांवचे हांव सांगता वय बो मार जावचें जायना हा. बरें करून बो मार हा. राव सुटी नाका गेला सेकल थोडो नाही राव चल या हा अल्टार या ते मागीर फास्ट करता ही हा फास्ट करता हा रेडी ಅವ್ನು ಮೂಜಿಗೆ ಹಚ್ಚಿದ ಅವನು ರಾವ್ एक मिनिट इंची बलाय अरे एक्सपिरियन्स उन्नु मारे आत इंची निन्न बला मूळ बलाय नाळे आका आमी म्हजी चड्डी येदर मा गेल्या री ते वाटते चड्डी वट्टे चड्डी आका आमी कशें केलां गे म्हळ्यार आनी कितें मागीर ताका उपादर दिवचें नाकात खंय वचोन खाता जाल्यार खावूं दी मोठी जाता मोठी जावं दी आनी कुर्ले धरून येतना मेळटा जाल्यार मेळोवन दी टॅग गेले केला टॅग गेलें गे टॅग नाका अशें तो सोडल्या अशें सोडल्या जाल्यार सोडिया नाका पाप नाही टॅग घालने पाप ती मेळल्यार आमकां परते मारूंक मोने मोन येना पुरतो आनी एक व्हिडिओ काडचे पडत नाका नाका